कसे काय म्हणजे तयारी करून तर रेडी झालो. आपल्यासोबत बाबूभाई सुद्धा यायचं होतं. आपण जायचं असं एका कार्यक्रम आणि कार्यक्रम करेक्ट आमच्या बाजूच्या वाडीतच असा म्हणजे रोडच्या पलीकडे. आमच्या इकडे वाडी छोटे-छोटे असतात. आपण म्हणजे त्यांच्या घराकडे येऊन पोहोचलो. तर म्हणजे आज सावंत त्यांच्या घराकडे करेक्ट हळद असा अनिकेतची. आजीवरती लक्ष देऊन काहीतरी बघी होती. म्हणजे ड्रोनने वरती शूट चालू होता. या साईडला हळदीचं सेटअप केलेलं असं बाकी रात्रीचं. बाकी रात्री तुमका कसं वाटतं नंतर बघा. त्यानंतर म्हणजे इकडे जेवणाची वगैरे व्यवस्था केलेली असा रात्रीसाठी आणि जेवण बनवत होती आपल्या गावातले महिला वर्ग म्हणजेच मंडळी. गावातलं लग्न असलं किंवा हळद असली की जेवणाची मजा ही वेगळीच असते कारण सगळे एकोप्यान मस्त एकत्र मिळून बनवतात आणि मेन म्हणजे चुलीवरचं जेवण असतं तर अजून भारी. सगळ्यांचे छोटे छोटे मुलाखती सुद्धा घेतले आणि त्याचं ब्लॉग आपल्या मेन आयडीवरती म्हणजे मेन चॅनलवरती इल्लेलो असा. छोट्या मंडळींची तयारी खयपर्यंत येईल तर आपण विचारले आणि म्हणजे ह्यो असा नवरो मुलगो अनिकेत सावंत ज्याची आज हळद असा त्यांच्या पूर्ण फॅमिलीचं सुद्धा एक छोटंसं शूट घेतलंय आणि खरोखरच सांगते एकदम वातावरण मस्त वाटतं. त्यानंतर आपल्यावरती प्रेम करणारे मध्ये मध्ये भेटवते त्या सगळ्यांका भेटान पण एक नंबर वाटला. आता काय नाही म्हणजे थोड्या वेळानंतर मस्त हळदीचा कार्यक्रम वगैरे स्टार्ट झालो आणि आज रात्री जेवण पण आपल्या सगळ्यांचा इकडेच होता. गावातले सगळे इकडेच येणार असते. रात्री मस्त हळद झाली तशी जेवलं वगैरे आणि येताना एक सुंदर शॉट घेतलं.